नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनल वर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रहो, हिंदू धर्माचं पिंपळाच्या झाडात विशेष महत्व आहे. सर्व देवी देवता पिंपळाच्या झाडावर वास करतात अशी मान्यता आहे. शनिवारी तर आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा केली जाते. मित्रहो, ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात पिंपळाचे झाड खूप शुभ मानले जाते. परंतु घरात पिंपळाचे झाड किंवा रोप ठेवणे चांगले नसते, त्यामुळे जड वास्तू दोष निर्माण होतात. पण अनेक वेळा घरात पिंपळाचे रोप स्वतःच उगवते. जर असे असेल तर त्यासाठी वास्तू आणि ज्योतिषशास्त्रातही उपाय सांगितलेला आहे. मित्र, वास्तुशास्त्रात घराच्या अगदी जवळ पिंपळाचे झाड असणे देखील अशुभ सांगितले आहे. उद्यानात, मंदिरात किंवा रस्त्याच्या कडेला पिंपळाचे झाड लावणे चांगले असते. घरामध्ये किंवा घराजवळ पिंपळाचे रोप उगवले तर ते नष्ट करू नका. त्यापेक्षा त्याचे संरक्षण करा आणि मातीसह खणून घ्या आणि योग्य ठिकाणी लावा जिथे ते वाढू शकेल. म्हणजेच तुमच्या घरासोबतच पिंपळाच्या झाडाचेही रक्षण होईल. मित्रो, धर्म आणि ज्योतिषशास्त्रात पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत. विशेषतः शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याने अनेक फायदे होतात. असे केल्याने शनी दोष दूर होतो असा समज आहे. अनेक प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. अडथळे दूर होऊन कामात यश येते. देवी लक्ष्मीच्या पिंपळाच्या झाडावर वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि धन समृद्धी मिळते असेही शास्त्रात सांगितले आहे. तर मित्रो, ही होती घरावर पिंपळ उगवणे अशुभ असल्याबद्दलची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आपणास आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.